या तरुणाने 2015 मध्ये इंजिनिअरिंग केल्यानंतर परत कधीच मेसचं जेवण जेवणार नाही आणि दुसऱ्याच्या हाताखाली काम करणार नाही असं ठरवून स्वतःचा दूध व्यवसाय सुरू केला. कारण नोकरीमध्ये हातात काहीच पैसे शिल्लक राहत नव्हते आणि या धंद्यात ते आज यशस्वी झाले आहेत. सुरुवातीला शेजारच्यांची जागा विकत घेऊन त्यामध्ये त्यांनी 4 गायींपासून हा व्यवसाय सुरू केला. त्यानंतर 13 गायी ते आज 17 गायी आणि 3 वासरं असा 5 गुंठ्यात मुक्त गोठा आहे. धंद्यासाठी कमी खर्चात आपल्या जवळपासच्या लोकल गायी चांगलं उत्पन्न देऊ शकतात हे त्यांनी सिद्ध केलं. म्हणून ते पंजाब किंवा इतर राज्यातून कधीही क्रॉस ब्रीड किंवा इतर गायी खरेदी करत नाहीत आणि करणारही नाहीत असं ते सांगतात. त्यांच्या मते लोकल गायी आपल्या जवळच्या आसपासच्या वातावरणात लवकर सेट होतात. तशा बाहेरून आणलेल्या गायी सेट होत नाहीत आणि त्यांना आजारही होऊ शकतात. परिणामी त्याचा धंद्यावर परिणाम होतो.